कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. वाचा माताजी. वाचू का मी? हा वाचा. अर्जुन या अर्जुन मनीषा उवाच माताजी वाचा वाचा. हा, ठीक आहे. अर्जुन उवाच अथ केन प्रयुक्तोऽयं पापञ्चरति पूरुषः अनिच्छन्नपि वार्ष्णेय बलादीव नियोजितः. अर्जुन म्हणाला, हे वृष्णीवंशजा, कशामुळे मनुष्य त्याची इच्छा नसतानाही जणू काय बळेच पापकर्मे करण्यास प्रेरित होतो. तात्पर्य: जीव हा भगवंताचा अंश असल्यामुळे मूलतः आध्यात्मिक, विशुद्ध आणि सर्व भौतिक कल्मशापासून मुक्त असतो. म्हणून स्वभावतःच तो भौतिक जगाच्या पापामुळे प्रभावित होत नाही. परंतु जेव्हा तो भौतिक प्रकृतीशी संबंधित असतो, तेव्हा तो निसंकोचपणे अनेक पापमय मार्गाचे आचरण करतो. कधी कधी या प्रकारचे आचरण करण्याची त्याची इच्छाही नसते. यास्तव जीवाच्या विकृत स्वभावाबद्दल अर्जुनाने श्रीकृष्णांना विचारलेला प्रश्न समर्पक होता. जरी काही वेळा जीवाला पाप करावयाचे नसले तरी त्याला बळेच पाप करण्यास भाग पाडले जाते. तथापि पाप कर्म करण्यास अंतर्यामी परमात्मा प्रेरित करीत नसूनही इतर कारणामुळे पाप कर्मे घडतात. त्या संबंधी पुढील श्लोकात भगवंतांनी सांगितले आहे. बरोबर. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हॅलो माताजी. हा प्रश्न खूप सुलभ असा पडलाय अर्जुनाच्या मनामध्ये. कारण कसं आहे की आपण पुढे जाऊन 13व्या अध्यायामध्ये बघणार आहोत, जेव्हा क्षेत्रज्ञ विभाग योग आपण बघू, की जिथे आपल्याला जीव, आत्मा आणि परमात्मा याचा संबंध खूप सुंदरपणे समजावून सांगितलेला आहे. आणि तिथे भगवंतांनी सांगितलेलं आहे की मूळ जो जीवाचा स्वभाव आहे ना, तो जीवात्मा आहे, म्हणजे जीव आध्यात्मिक आहे. जीव हा मूळतः आध्यात्मिक आहोत. आपण भगवंतांसारखे आहोत. हे मी बऱ्याच वेळेला हा उल्लेख केला असेल की याला चैतन्य महाप्रभूंनी म्हटलंय अचिंत्य भेदाभेद, भेद अभेद. म्हणजे कसं आहे की आपण क्वालिटेटिव्हली भगवंतांसारखे आहोत पण परिमाणात्मक नाही आहोत. म्हणून आपण भगवंत नाही, आपण आध्यात्मिक आहोत, जे भगवंतांचीच स्वभाव आहे, भगवंतांचा स्वभाव आहे आध्यात्मिक. पण म्हणून आपण भगवंत नाही. ते जसं एक समुद्र आहे आणि समुद्रातला पाण्याचा थेंबही खारट असतो आणि अख्खा समुद्रही खारट असतो. पण म्हणून तो थेंब समुद्राची पूर्ण उंची गाठू शकत नाही किंवा तेवढं परिमाण त्याचं असू शकत नाही. आणि म्हणूनच त्या परिमाणात्मक दृष्ट्या आपण भगवंत नाही. आणि म्हणूनच मूळतः आध्यात्मिक विशुद्ध, जसं मी पाण्याच्या थेंबाचं उदाहरण दिलं गेलं, की पाण्याचा थेंब, पावसाचा थेंब जो असतो, तो पावसाचा थेंब आकाशातून जेव्हा पडतो तेव्हा तो अत्यंत पारदर्शक आणि स्वच्छ असतो. आणि जेव्हा तो खाली पडतो, मातीत पडतो, तेव्हा त्याचा चिखल होतो. तसं या आत्म्याचं आहे. हा आत्मा मूळतः आध्यात्मिक आहे, पण तो जेव्हा या भौतिक प्रकृतीच्या संपर्कात येतो तेव्हा तो कुठेतरी मलिन होतो आहे. तो पापमय मार्गाचं आचरण कुठेतरी नकळतपणे करतो आहोत. तो भरकटला जातोय, तो त्या भौतिकतेमध्ये भरकटला जातोय. कारण तो कुठेतरी काम, क्रोध, मोह, मद मोह, मत्सर या सगळ्या षड्रिपूंनी तो ग्रासला गेलेला आहे. आणि म्हणून तो त्या भौतिकतेमध्ये कुठेतरी गुरफटत चाललेला आहे. आणि त्या गुरफटण्यामुळे कसं असतं की त्याची इच्छा नसतानाही त्याला त्या पापमय वातावरणामध्ये आणि त्या पापमय अशा त्या पापमय अशा त्या जगाशी त्याचा संपर्क येतो आहे. आणि त्यामुळे निसंकोचपणे अनेक पापमय मार्गाचं त्याचं आचरण. कारण का होतंय? कारण तो या भौतिक प्रकृतीमध्ये इतका बेडर आणि इतकं त्याच्या स्वभावामध्ये इतका बदल होतो आहे. कारण कुठेतरी आसक्ती आहे, मी हे आहे, अहंकार आहे. पहिला तो खोटा अहंकार. आणि तो खोटा अहंकार जेव्हा या मद मोह मत्सराने जेव्हा ग्रासला जातोय तेव्हा निश्चितपणे तो तो असा काय म्हणतो ना त्याला, तो निर्लज्ज आत्मा होतो. आणि तो अशा प्रकारे व्यवहार करतो आहे की मग त्याला त्याचं काही वाटेनासही होते. जे आपण 14व्या अध्यायात पुन्हा जाऊन बघू की सत्व, रज आणि तम या तीन भौतिक गुणांची, या तीन गुणांचा प्रभाव मनुष्यावर असतो. आणि त्यातला रज आणि तम आहे ना, हाच मनुष्य कुठेतरी पुढे जाऊन या पापमय गोष्टींना
अवलंबित करीत असतो, कारण त्याला मोह पडलेला असतो, त्याला आसक्ती असते गोष्टींची, त्याला आध्यात्मिक वृद्धिंगत न होता, आध्यात्मिक वाढ न करता, त्याला भौतिकतेशी संपर्क साधून कुठेतरी शारीरिक भावनेशीच निगडीत व्हायचं असतं. आणि म्हणूनच अर्जुनाचा इथे विचारलेला प्रश्न अतिशय समर्पक आहे, की जर त्या आत्म्याची इच्छा नसली तरीही तो का बळेच त्याच्यामध्ये उठला जातो आहे, आणि म्हणून मग त्याच्याकडनं ही पाप कर्म का घडता आहे. तिथे भगवंत आता खूप सुरेखपणे त्याचं उत्तर देत आहे. श्री भगवान वाच काम एष क्रोध एष रजो गुण समुद्भव महाशनो महापाप्मा विद्येन मिह वैरिणम. हरे कृष्ण. कोणाला वाचायचंय? मीनल माताजी मगाशी मी म्हणत होते, वाचू का? वाचू शकता. आता तुम्ही एकेकाने वाचा माताजी, सगळ्यांनीच हरे एका. हरे कृष्ण. कृष्ण. खूप आनंद आहे. श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना, रजोगुणाच्या संपर्कातून उत्पन्न झालेला हा काम आहे आणि नंतर तो क्रोधामध्ये रूपांतरित होतो. तोच या जगताचा सर्व भक्षक महापापी शत्रू आहे. तात्पर्य: ज्यावेळी एखादा जीव भौतिक सृष्टीच्या संपर्कात, तेव्हा रजोगुणाच्या संगामुळे त्याच्या श्रीकृष्णाशी असणाऱ्या शाश्वत प्रेमाचे रूपांतर कामविकारात होते. दुसऱ्या शब्दात सांगावयाचे झाल्यास, ज्याप्रमाणे दुधाचे दह्यामध्ये अंगप्रतिष्ठेच्या रूपांतर होते, हा त्याचप्रमाणे त्याच्या भगवंताशी असणाऱ्या प्रेमभावनेचे रूपांतर कामविकारात होते. नंतर कामाची जेव्हा तृप्ती होत नाही, तेव्हा क्रोधामध्ये रूपांतरित होते. क्रोधाचे रूपांतर मोहात होते आणि मोहामुळे भौतिक अस्तित्व चालूच राहते. म्हणून काम हा जीवाचा महाशत्रू आहे आणि केवळ हाच काम विशुद्ध जीवाला भौतिक जगतात गुरफटून टाकण्यास प्रेरित करतो. क्रोध हा तमोगुणाचे प्रकटीकरण आहे. प्रकृतीचे हे गुण स्वतःला क्रोध आणि तत्सम उपविकारांच्या रूपात प्रकट करतात. म्हणून जर रजोगुणाचे तमोगुणात अधःपतन करण्याऐवजी करण्याच्या विधीद्वारे सत्वगुणात उन्नती केली, तर होणाऱ्या अधःपतनापासून आध्यात्मिक आसक्तीद्वारे रक्षण होऊ शकते. पुरुषोत्तम भगवान हे आपल्या नित्य वृद्धिंगत होणाऱ्या आध्यात्मिक आनंदासाठी स्वतःला अनेक रूपांमध्ये विस्तारित करतात आणि जीव हे याच आध्यात्मिक आनंदाचे अंश आहेत. जीवांना आंशिक स्वातंत्र्यही आहे, परंतु आपल्या स्वातंत्र्याचा दुरुपयोग केल्यामुळे जेव्हा त्यांचा सेवाभाव इंद्रियभोग करण्याच्या प्रवृत्तीमध्ये रूपांतरित होतो, या तेव्हा ते भौतिक सृष्टीची तेव्हा ते निर्मिती कामाच्या भगवत अधिपत्याखाली तेव्हा ते कामाच्या अधिपत्याखाली येतात. या भौतिक सृष्टीची निर्मिती भगवंतांनी बद्ध जीवांना आपल्या कामवृत्तीची पूर्तता करता यावी म्हणून वासनांची पूर्ती करण्याच्या प्रयत्नात निष्फळ झाल्यावर जीव आपल्या वास्तविक स्वरूप स्थितीबद्दल जिज्ञासू होतात. ही जिज्ञासा म्हणजे वेदांत सूत्रांचा प्रारंभ आहे. वेदांत सूत्राच्या आरंभीच म्हटले आहे की अथातो ब्रह्म जिज्ञासा, मनुष्याने परमतत्वाबद्दल जिज्ञासा करावी. श्रीमद भागवतात ब्रह्म याची व्याख्या पुढील प्रमाणे करण्यात आली आहे. जन्मादस्य यतोऽन्वया, वितरणश्च. जे परब्रह्म हेच प्रत्येक गोष्टीचे उत्पत्ती स्थान आहे. म्हणून कामाचा उगमही परब्रह्मामध्येच होतो. यास्तव जर कामाचे रूपांतर परब्रह्मावरील प्रेमामध्ये केले अथवा कृष्ण भावनेमध्ये केले, किंवा दुसऱ्या शब्दात सांगायचे तर श्रीकृष्णांच्या सेवेसाठी सर्व गोष्टीची अपेक्षा ठेवल्यास काम आणि क्रोध या दोहोंना आध्यात्मिक स्वरूप प्राप्त होऊ शकते. भगवान श्रीराम यांचा अनन्य सेवक हनुमान याने रावणाच्या सुवर्ण लंकेला भस्मसात करून आपला क्रोध प्रदर्शित केला. परंतु असे केल्याने
तो भगवंतांचा महान भक्त बनला. या ठिकाणी श्रीमद भगवद्गीतेतही भगवान आपल्या संतुष्टी करता अर्जुनाला शत्रूवर क्रोधित होण्यासाठी प्रेरित करीत आहेत. म्हणून काम आणि क्रोध जेव्हा कृष्ण भावनेमध्ये उपयोगात आणले जातात, तेव्हा ते आपले शत्रू नसून मित्र होतात. हरे कृष्ण, हरे हरे कृष्ण. कृष्ण. धन्यवाद दत्ताजी. खूप सुरेख असं प्रभुपादांनी याचं तात्पर्य सांगितलेलं आहे की जसं मी तुम्हाला आधीही याचा उल्लेख केला असेल की आत्म इंद्रिया वांछो तारो नाम काम, श्रीकृष्ण इंद्रियां वांछो तारो नाम प्रेम. आपण जेव्हा आपल्या इंद्रियांच्या तृप्तीसाठी ते कर्म करतो तेव्हा ती काम वासना असते, आणि जेव्हा आपण श्रीकृष्णांच्या आनंदाकरता ती गोष्ट करतो तेव्हा नक्कीच ते भगवंतांवरचं आपलं प्रेम असतं. आणि म्हणूनच श्रीकृष्णांची असलेल्या शाश्वत प्रेमाचं रूपांतर हे कधी कामविकारात होतं, जेव्हा ते भौतिकतेमध्ये असतं. जसं आंबट चिंचेचा संपर्क दुधाशी आला तर कशा प्रकारे त्याचं दह्यात रूपांतर होतं. एखादा लिंबाचा थेंब दुधात पडला तर त्याप्रमाणे त्याचं दह्यामध्ये रूपांतर होतं. त्याचप्रमाणे भगवंतांशी असणाऱ्या प्रेमभावांचे रूपांतर कामविकारात होते जेव्हा ते भौतिक प्रकृतीमध्ये असतं. आणि म्हणूनच अशा या भौतिक प्रकृतीमध्ये किती आपण म्हणून, आणि म्हणून इथे जेव्हा सत्व, रज आणि तम या तीन गुणांचा उल्लेख मी जो म्हटलं 14व्या अध्यायामध्ये आपल्याला गुणत्रय विभाग योग जेव्हा आपण बघणार आहोत तेव्हा आपल्याला या सात्विकता काय आहे, राजसिकता काय आहे आणि तामसिकता हे सखोलपणे जाणता येणार आहे. पण आता संक्षिप्त स्वरूपामध्ये याचा उल्लेख जेव्हा इथे दाखविलेला आहे तेव्हा इथे सांगितलं जात आहे की कामाची जेव्हा तृप्ती होत नाही तेव्हा त्याचं क्रोधात रूपांतर होतं, आणि क्रोधाचं रूपांतर मोहात होतं. मोहामुळे भौतिक अस्तित्व चालू राहतं, जे आपण दुसऱ्या अध्यायाच्या शेवटी जेव्हा मी तुम्हाला सांगितलं होतं बघा की काम वासना कामात क्रोधो भिजायते, आणि ती दुसऱ्या अध्यायाचा शेवटही असाच झालेला आहे जिथे प्रभुपाद सांगतायत एखाद्या स्त्री पुरुषांना आधी वाटणारी फक्त आवड, मला हा मनुष्य आवडतो, मला ही स्त्री आवडते, मला हा पुरुष आवडतो, इथपर्यंतच कुठेतरी ती भौतिकता होती, कुठेतरी ती अटॅचमेंट होती, कुठेतरी फक्त वाटण्याची गोष्ट होती. पण त्याचं कधी आसक्तीमध्ये रूपांतर झालं, वासनेमध्ये रूपांतर झालं हे तुम्हाला कळतही नाही. आणि मग त्या वासनेचं क्रोधामध्ये, कारण मग हीच वासना, काम वासना कुठेतरी काय म्हणतात ना त्याला, मग ती कुठेतरी अगदी अग्रेसर होते आणि इतकं डॉमिनन्सी त्या व्यक्तीवरती असते की मग त्या व्यक्तीने आपल्यासाठी हे काम केलंच पाहिजे, असं वागलंच पाहिजे, असं केलंच पाहिजे. आणि मग ते तसं नाही झालं तर ती कामवासना कुठेतरी जर समाधान त्याचं झालं नाही आणि तिची परिपूर्णता झाली नाही तर त्याचं रूपांतर क्रोधात होऊन, आणि मग त्या क्रोधाचं रूपांतर अतिशय अधःपतनामध्ये कसं होतं, कारण ते मन मोहित होतं, बुद्धीचा नाश होतो, आणि मग कुठेतरी ती व्यक्ती इतकी रसातळाला जाऊ शकते की मग ती चांगलं आणि वाईट याच्यामधला फरकही जाणू शकत नाही. अशा प्रकारे रजोगुणाचे तमोगुणात अधःपतन होते. आणि म्हणूनच इथे भगवंत सांगता आहेत की काम हा जीवाचा महाशत्रू आहे, आणि केवळ हाच काम विशुद्ध जीवाला भौतिक जगतामध्ये गुरफटून राहण्यास प्रेरित करत आहे. आणि क्रोध हे तमोगुणाचं प्रकटीकरण आहे. रजोगुण कुठेतरी काय दाखवत आहे, फक्त आसक्तीपर्यंत रजोगुण आहे. सत्वगुण कुठे आहे, सत्वगुण कुठेतरी कर्मकांडात चांगलं कर्म. आणि मग ते चांगलं कर्म म्हणजे काय, तर ती भगवंतांसाठी केलेली सेवा, भगवंतांसाठी केलेलं, कारण सात्विकता इथे कुठेतरी आहे. मी भगवंतांची सेवा करतो आहे त्याच्यात आनंद मिळवणारी असते. रजोगुण कुठेतरी हीच गोष्ट, मी पुण्यकर्म करतोय, मी हे यज्ञ याग करतोय, पण मला याच्यात ना त्याची जी फळं आहे त्याचा उपभोग मला घ्यायचा आहे. आणि हाच उपभोग घेता घेता ती रजोगुणी व्यक्ती तमोगुणामध्ये, त्या क्रोधामध्ये, मग ती व्यक्ती फक्त निद्रा, आळस याच्यातच असते. आणि मग फक्त मी म्हणेन तीच गोष्ट खरी, मी म्हणेन तीच पूर्व दिशा, आणि मग इतका ते कुठेतरी आग्रही अशी ती व्यक्ती बनते की मग त्याचं रूपांतर अतिशय वाईट प्रवृत्तींमध्ये होतं आणि त्या व्यक्तीचं अधःपतन होण्यात वेळ लागत नाही. कारण भगवंत इथे सांगतायत बघा की जीव हा मूळ आध्यात्मिक आहे, आणि जीवाला या तटस्थ शक्तीवर भगवंतांनी 7व्या अध्यायात त्याचा उल्लेख केलाय, जिथे परा आणि अपरा शक्ती भगवंतांची भौतिक आणि आध्यात्मिक, भौतिक ही कनिष्ठ आहे तर आध्यात्मिक ही ज्येष्ठ शक्ती आहे. या दोघांची ही निर्मिती भगवंतांनी केलेली आहे, आणि त्याच्या
तटस्थ शक्तीवर, मार्जिनल अशा एनर्जीवर भगवंतांनी जीवाचा वास्तव्य सांगितलेला आहे. हा जीव हा आध्यात्मिक आहे, मूळ आध्यात्मिक आहे, पण त्याला ठरवायचंय. कारण ही जी एक सूट आहे ना, भगवंतांनी इथं म्हटलंय की आपल्या स्वातंत्र्याचा दुरुपयोग केल्यामुळे, कारण हे जे इंडिपेंडन्स, हा मायन्यूट इंडिपेंडन्स, हे जे हे जे सूक्ष्म स्वातंत्र्य आहे ना, ते सूक्ष्म स्वातंत्र्य भगवंतांनी दिलेलं आहे. कारण भगवंत त्या स्वातंत्र्यामध्ये कुठेही इंटरफिअर करत नाहीये. तुम्हाला काय निवडायचं आहे हे तुम्ही तुमच्या मनाने निवडा, भगवंत निश्चितच ते पूर्ण करतील. कारण भगवंतांची अनुमती निश्चित त्याला हवी. तुम्ही भले ती गोष्ट काय म्हणतात ना त्याला, त्याचं कुठेतरी ती इच्छा धराल, पण ती इच्छेची परिपूर्णता ही भगवंतच करणार आहे. आणि म्हणून आपण जे म्हणतो ना, एखादी व्यक्ती अगदी चुकीच्या मार्गाने जायला सुद्धा त्याला भगवंतांची अनुमती असल्याशिवाय ती गोष्ट होत नाही. कारण शेवटी त्याच्या कर्माचे भोग तेच असतात. आणि म्हणून एखादी चोर असतो ना, तो चोरी करायला सुद्धा मग भगवंतांची अनुमती मिळते. कारण भगवंतांना दिसतंय की स्वातंत्र्य, भगवंतांनी मार्ग दोन दाखवले, भौतिक आणि आध्यात्मिक. त्याच जगतामध्ये भगवद्गीतेचं ज्ञानही दिलंय. पण नाही, आम्हाला काय करायचंय, आम्हाला जीवाशी, आम्हाला शारीरिक भावनांशी निगडीत राहायचं आहे. आणि म्हणूनच मग अशा प्रकारे दीर्घकाळ कामवासनांची पूर्ती करण्याच्या प्रयत्नात निष्फळ झाल्यावर जीव आपल्या वास्तविक स्वरूप स्थितीबद्दल जिज्ञासू होतात. मग ही जिज्ञासा म्हणजे ब्रह्म जिज्ञासा. मग भगवद्गीतेमध्ये आणि ह्याच्यामध्ये पण त्याचं भागवतामध्ये सुंदर असं वर्णन केलेलं आहे. परब्रह्म हे प्रत्येक गोष्टीचं उत्पत्ती स्थान आहे. ब्रह्म आणि परब्रह्म, परब्रह्म म्हणजे परमात्मा, ब्रह्म म्हणजे जीव, जीवात्मा. आणि म्हणूनच हा परमात्म्याचा अंश आहे. जीवात्मा हा परमात्म्याचा अंश आहे. म्हणून कामाचा उगमही परब्रह्मामध्येच होतो. यास्तव जर कामाचं स्वरूपांतर परब्रह्मामधील प्रेमामध्ये केले, अथवा कृष्ण भावनेमध्ये केले, किंवा दुसऱ्या शब्दात सांगायचं तर श्रीकृष्णांच्या सेवेसाठी जर काहीही अपेक्षा न ठेवल्यास काम आणि क्रोध या दोहोंना आध्यात्मिक असं स्वरूप प्राप्त होतं बघा. आणि म्हणूनच इथे खूप सुंदर उदाहरण दिलेलं आहे. हनुमंताचा क्रोध त्यांना अनावर व्हायचा, पण तो क्रोध कोणासाठी केला? आपल्या प्रभूच्या सेवेसाठी. कारण त्या सीतामाईला ठेवलं होतं रावणाने ज्या ह्याच्यामध्ये, तिथे बघायला सुद्धा हनुमानच उडी मारून एक गेला, कारण आपल्या प्रभूंच्या सेवेसाठी. कारण तो क्रोध अनावर झाला होता त्याला. आणि म्हणूनच म्हणून त्यांनी त्या रावणाच्या लंकेला भस्मसात केलं. कारण ज्या प्रभूंनी त्याचे प्रभू रामचंद्र, त्यांची पत्नी ही सीता माता तिथे रावणाच्या त्या लंकेमध्ये अशा स्वरूपामध्ये असल्या, अशा अशा परिस्थितीमध्ये असल्यावर त्याला खूप दुःख झालं त्याचं. आणि म्हणूनच आपल्या भगवंतांखातर त्यांनी ती रावणाची लंका, कुठेतरी त्यांनी तो प्रोटेस्ट आहे तो व्यक्त केलेला आहे, तो राग व्यक्त केलेला आहे. कारण तो क्रोध भगवंतांच्या सेवेमध्ये आहे, म्हणून ती भगवंतांच्या सेवेमध्ये त्याचं रूपांतर झालेलं आहे. आणि म्हणून मग भगवंतांचा महान भक्त तो बनलेला आहे. इथेही भगवंत, तू शत्रूचा विचार अशा प्रकारे कर, तू शत्रूचा नाश करायचाय, अधर्माच्या विरुद्ध तू युद्ध करतोयस. आणि म्हणूनच त्यांनी स्वतःच्या संतुष्टी करता की तू हे युद्ध माझ्यासाठी कर. सॉरी. आणि म्हणून स्वतःच्या संतुष्टी करता त्यांनी अर्जुनाला कुठेतरी, एक मिनिट, क्रोधित होण्यासाठी प्रेरित केलेलं आहे. आणि म्हणून काम आणि क्रोध यांचं रूपांतर जेव्हा कृष्ण भावनेमध्ये होतं, तेव्हा ते शत्रू नसून आपले मित्र बनतात. कारण ते कृष्णाच्या संतुष्टीसाठी आपण. हरे कृष्ण. धूमेनाव्रियते बहिर् यथा दर्शो मलिन च यथोल्बेनावृतो गर्भस्तथा तेनेदमावृतम्. हरे कृष्ण. कोणाला वाचायचंय का? हा, वाचा वाचा, कोणी वाचा. ज्याप्रमाणे धुराने अग्नी, धुळीने आरसा आणि वारेने गर्भवेष्टीला जातो, त्याचप्रमाणे जीव या कामाद्वारे विविध प्रमाणात आच्छा दिला जातो. तात्पर्य: जीवावर 3 प्रकारची आच्छादने आहेत, ज्यामुळे त्याची विशुद्ध चेतना धूसर होते. याप्रमाणे अग्नीमध्ये धूळ, आरशावर धूळ आणि गर्भाशयामध्ये गर्भ असतो,
त्याचप्रमाणे जीवावरील आवरणे म्हणजे कामाचीच विविध रूपे आहेत. जेव्हा कामाची तुलना धुळाशी करण्यात येते तेव्हा समजावे की जीवरूपी अग्नीची थोडीशी जाणीव होते. दुसऱ्या शब्दात सांगावयाचे तर जेव्हा जीव आपली कृष्ण भावना अल्पशा प्रमाणात प्रकट करतो तेव्हा त्याची तुलना धुराने आच्छादित अग्नीशी करता येते. ज्या ठिकाणी धूर असतो त्या ठिकाणी निश्चितच अग्नी असला तरी प्रारंभिक अवस्थेमध्ये अग्नी उघडपणे प्रकट होत नाही. ही अवस्था म्हणजे कृष्ण भावनेतील प्रारंभावस्थेप्रमाणे आहे. आरशावरील धूळ मनरूपी आरशावरील अनेक आध्यात्मिक पद्धतीद्वारे स्वच्छता करण्याची प्रक्रिया दर्शवते. यासाठी सर्वोत्तम पद्धती म्हणजे पवित्र हरिनामाचे कीर्तन होय. वारेने अच्छा दिलेल्या गर्भाच्या उदाहरणावरून असहाय्य स्थिती दर्शवण्यात आली आहे. कारण गर्भाशयातील मूल इतके असहाय्य असते की त्याला हालचाली करता येत नाही. जीवनाच्या या स्थितीची तुलना वृक्षांशी करता येते. वृक्ष सुद्धा जीवच आहेत, पण कामप्रवृत्त असल्यामुळे त्यांना जीवनाच्या अशा स्थितीत ठेवण्यात आले येते की ते जवळजवळ चेतना शून्यच असतात. आच्छादित आरशाची तुलना पशुपक्ष्यांशी करण्यात आली आहे आणि धुराने आच्छादित अग्नीची तुलना मानवाशी करण्यात आलेली आहे. मनुष्य जीवनामध्ये आत्मा थोड्या प्रमाणात कृष्ण भावनेची पुनर्जागृती करू शकतो आणि जर त्याने अधिक प्रगती केली तर मनुष्य जीवनातच आध्यात्मिक जीवन रूपी अग्नी प्रज्वलित करता येतो. अग्नीवरील धूर व्यवस्थितपणे हाताळल्यास अग्नी प्रज्वलित करता येतो. म्हणून जीवासाठी भौतिक अस्तित्वाच्या जंजाळातून मुक्त होण्यासाठी मनुष्य जीवन ही एक नामी संधीच आहे. मनुष्य जीवनात योग्य मार्गदर्शनाखाली कृष्ण भावनेच्या अनुशीलनाद्वारे मनुष्य आपला शत्रू काम ह्याच्यावर विजय प्राप्त करू शकतो. हरे कृष्ण, हरे कृष्ण. आणि खूप छान असं उपमा दिलेली आहे इथे. आणि म्हणून या जीवावर जी कामवासना आपण आधीच्या श्लोकामध्ये बघितली की का ही पापाने माणसं भरकटली जातात आणि इच्छा नसतानाही, कारण मग ती कुठेतरी ती कामवासना आहे, त्याची आसक्ती आहे ना, त्याची ओढ आहे ना, ती ओढ कुठेतरी त्याला ती तिथे खेचत असते पापी याच्यामध्ये. आणि ती कामवासनेचं उदाहरण देण्यासाठी आणि त्या कामवासनेला वर्णन करण्यासाठी प्रभुपादांनी इथे सांगितलंय की धूमेना व्रियते. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत इथे की ज्याप्रमाणे अग्नीला धुराने कशा प्रकारे वेष्टित केलेलं आहे, गर्भाला वारेने वेष्टित केलेलं आहे आणि आरशाला धुळीने आच्छादित केलेलं आहे, त्याचप्रमाणे या जीवात्म्याला काम वासनेने आच्छादित केलेलं आहे. आणि दुसऱ्या शब्दात सांगायचं तर जीव आपली कृष्ण भावना अल्पशा प्रमाणात प्रकट करतो तेव्हा त्याची तुलना धुराने आच्छादित अग्नीशी करता येते. कारण कसं होतं की धुराने आच्छादित म्हणजे तो अग्नी प्रज्वलित होतोय खाली, पण कुठेतरी ती धूळ आहे, कुठेतरी तो धूर आहे आणि तो धूर त्या अग्नीला पूर्णपणे प्रज्वलित होत दिसत नाहीये तो. आणि म्हणून तो उघडपणे प्रकट होत नाहीये. आणि म्हणून ती हळूहळू, आणि जेव्हा त्या अग्नीला जर योग्य पद्धतीने त्या धुराला जर हाताळलं तर त्या अग्नीला योग्य प्रकारे प्रज्वलित करता येतं आणि मग ते निश्चितच उघडपणे आणि व्यवस्थितपणे दिसू शकेल अशा प्रकारे तो अग्नी प्रज्वलित करता येतो. आणि म्हणून ही कृष्ण भावनेची प्राथमिक अवस्था म्हटलेला आहे. जसा तो जीव आहे ना, जीवात्मा जो गर्भाशयामध्ये, गर्भ जो असतो तो वारेने आच्छादलेला असतो, तिची नाळ असते ती जोडलेली असते आईशी मुलाची, पण तो इतका इतका निरागस जीव आणि इतका तो काय म्हणतात ना, काय म्हणतात त्याला, तो हेल्पलेस असतो. म्हणजे तो काहीही करू शकतो, असहाय्य असतो, असहाय्य. आणि तो असहाय्य इतका असतो की त्याला हालचालही करता येत नसते, कारण तो पूर्णपणे आच्छादलेला असतो. तेवढ्याच त्या गर्भाशयाच्या तेवढ्या त्या आच्छादलेला आणि तेवढ्याच त्याच्या एरियामध्ये, तेवढ्याच त्या भागामध्ये त्याला तिथे वास्तव्य करायचं असतं आणि तेवढ्याच याच्यामध्ये तो हालचाल, पण तो नीटशी तोही करू शकत नाही. हा कुठेतरी ही हताश झालेला आणि कुठेतरी तो असहाय्य जीव आहे. आणि त्या जीवाला अशा प्रकारे, आणि जसं आपण म्हणतो की आपला चेहरा आपण आरशामध्ये बघू शकत नाही जोपर्यंत त्या आरशावर धूळ साठलेली असते. आणि म्हणूनच कशा प्रकारे या धुळीला किंवा कशा प्रकारे या धुराला किंवा कशा प्रकारे या वारेने आच्छादलेल्या गर्भाचं उदाहरण दिलंय. अशा या गोष्टींना जर आपण योग्य पद्धतीने त्या धुराला
आणि त्या आरशावरची धूळ जर आपल्याला पूर्णपणे साफ करायची असेल, आपला जो जीव आहे आणि आपला जो त्याचं हृदय आपल्याला पूर्णपणे काय म्हणतात ना त्याला, आपल्याला स्वच्छ करायचं आहे, ती मलिनता घालवायची आहे, तर त्याच्यासाठी नामस्मरण आणि भगवंतांची सेवा ही निश्चितच एक योग्य अशी गोष्ट आहे. आणि म्हणूनच त्याने, जर मनुष्य जीवनामध्ये आत्मा थोड्या प्रमाणात कृष्ण भावनेची पुनर्जागृती करू शकतो. कारण कसं आहे बघा, की पशुपक्ष्यांची आणि झाडांची त्याची तुलना केलेली आहे. आता कसं होतं की आपण म्हणतो की ह्या जन्मामध्येच ज्या काही क्रिया केल्या जातात आणि जी काही ज्या गोष्टींची आसक्ती दाखवली जाते, आणि मरताक्षणी जो मनुष्य जी काही मनामध्ये इच्छा असते, तो जन्म त्याला पुढच्या योनीमधला प्राप्त होतो. अशा प्रकारे मनुष्य, जर त्याला ती आसक्ती असेल, तर तो त्या 84 लक्ष योनींमधून फिरत असतो. आणि म्हणूनच वृक्षाची अशी की जे जे काही अंगावरती चांगले कपडे घालत नाहीयेत, किंवा त्यांना काही जास्त कपडे घालायची इच्छा नाहीये, असेच उघडे नंगडे फिरतायत, त्यांना प्रभुपाद सांगतात की त्यांचा जन्म त्यांनी ठरवलेला आहे पुढचा. जसं एखादी कुठेतरी बीच पाशी बसलेले आहेत आणि तिथे करून ते फिशिंग करतायत, मासे पकडण्याची गोष्ट करतायत, तर ते प्रभुपाद म्हणतात हे त्यांचा जन्म निश्चित करतायत. कारण आता ते उपभोगतायत, आता त्याचा आनंद उपभोगतायत त्या माशाला पकडण्याचा, पण कुठेतरी त्या कर्मामध्ये अडकतायत, आणि मग त्या कुठेतरी त्यांना ते भोगही भोगायचे, पुढचा जन्म त्यांना माशाचा मिळण्याचं ते निश्चित करतात कुठेतरी. आणि म्हणून अशा प्रकारे मनुष्य जीवनात, म्हणून जसं आपण म्हणू, एखाद्या कुत्र्याला जर सांगितलं आज एकादशी आहे, तू हे खाऊ नकोस, असं नाही, तर ते ते कुत्रा तो ऐकू नाही शकणार ते. कारण तो कुत्रा, त्याला अन्न दिसलं की तो अन्न ते खायला जाणारच. कारण तो कुत्रा हा एक पशु आहे, कुत्रा हा प्राणी आहे. आणि म्हणून मनुष्य हा निश्चितच त्या प्राण्यापेक्षा वेगळा आहे. आणि म्हणून मनुष्य जीवन ही एक नामी संधी आहे. भौतिक अस्तित्वाच्या जंजाळातून मुक्त होण्यासाठी मनुष्य जीवन ही एक नामी संधी आहे जीवासाठी. कारण ही आध्यात्मिक जी काही वाढ आहे, ती फक्त मनुष्य जन्मातच जीव करू शकतो. आणि म्हणून मनुष्य जीवनात योग्य मार्गदर्शनाखाली कृष्ण भावनेच्या अनुशीलनाद्वारे, कारण कृष्ण भावनेच्या अनुशीलन जर आपण केलं आणि त्याप्रमाणे जर आपण ती भावना वृद्धिंगत केली, तर मनुष्य आपला हा काम वासनेचा शत्रू आहे ना, त्याला योग्यपणे हाताळून निश्चित त्याच्यावरती विजय मिळवू शकतो. हरे कृष्ण. आवृत्तं ज्ञानमेतेन ज्ञानिनो नित्यवैरिणा कामरूपेण कौन्तेय दुष्पुरेणानलेन च. हरे कृष्ण. कोणाला वाचायचं होतं? मनीषा माताजी वाचा. हरे हरे कृष्ण. हा. याप्रमाणे ज्ञानी जीवाची शुद्ध चेतना त्याच्या कामरूपी नित्य शत्रूद्वारा आच्छादली जाते. काम कधीच संतुष्ट होत नाही आणि तो अग्नीप्रमाणे जळत असतो. मनुस्मृतीत म्हटले आहे की ज्याप्रमाणे इंधनाच्या निरंतर पुरवठ्याने अग्नी विझला जात नाही, त्याचप्रमाणे अमर्यादित इंद्रिय तृप्ती केली तरी काम तृप्त होऊ शकत नाही. भौतिक जगतामध्ये सर्व क्रियांचा केंद्रबिंदू मैथुन हाच आहे आणि म्हणून भौतिक जगताला मैथुन्य आगार किंवा संभोग जीवनाची बेडी असे म्हटले जाते. एका सामान्य कारागृहात गुन्हेगारांना गजाआड ठेवण्यात येते, त्याचप्रमाणे भगवंताच्या नियमांची अवज्ञा करणाऱ्या गुन्हेगारांना मैथुन जीवनाची बेडी घातली जाते. इंद्रिय तृप्तीवर आधारित भौतिक संस्कृतीची प्रगती ही जीवात्म्याच्या भौतिक अस्तित्वाच्या कालमर्यादा वाढवण्यास कारणीभूत ठरते. म्हणून हा काम म्हणजे अज्ञानाचे प्रतीक आहे आणि या कामामुळे जीवाला भौतिक जगतात राहणे भाग पडते. जेव्हा मनुष्य इंद्रिय तृप्तीचा भोग घेतो तेव्हा त्याला थोड्याफार सुखाची अनुभूती होत असते, पण तथाकथित सुखाचा तो अनुभव हा इंद्रिय भोग करणाऱ्याचा परम शत्रू आहे. हरे कृष्ण माताजी. कारण मग त्या भौतिक संतुष्टीची तुलना ही आध्यात्मिक संतुष्टीशी करता येणार नाही. कारण फक्त स्वतःच्या इंद्रियांना तृप्त करण्यासाठी ती गोष्ट केली जाते. आणि म्हणून ही जी वासना आहे ना, ती कधी तृप्तच होत नाही हो. कारण आपण म्हणतो ना की जसं आपण भौतिक जगतामध्ये आहोत, मग आज आपण MIT घेतलीये, तर मग मला पुढे उद्या अजून दुसरी गाडी घ्यायची आहे, किंवा मला मोठी बाईक घ्यायची आहे, मग मला यामाहा घ्यायची आहे, मग मला पुढे जाऊन फोर्ड घ्यायची आहे, मग मला मर्सिडीज घ्यायची आहे, मग मला अजून, म्हणजे
तो मोह संपतच नाही. एक गाडी घ्यायची आणि एक नीड आहे ते नाही बघितलं जात, पण मला अजून अजून पुढे जायचंय आणि ती जी ग्रीड आहे, ती हाव आहे, ती वासना आहे, ती तृप्त होतच नाही हो. आणि म्हणूनच ज्याप्रमाणे अग्नीमध्ये काय म्हणतात ना, निरंतर इंधनाच्या निरंतर पुरवठ्यामध्ये इंधनाच्या निरंतर पुरवठ्याने अग्नी विझला जात नाही, त्याचप्रमाणे अमर्यादित इंद्रिय तृप्ती केली तरी काम तृप्त होऊ शकत नाही. कारण इंधनाचा जरी निरंतर पुरवठा जर त्याला करत गेला तर हा अग्नी विझतच नाही. त्याचप्रमाणे त्या कामाची सुद्धा ती वासना कितीही आपण करत गेलो, अजून घालत गेलो, अजून त्याची हे घेतलंय, ते केलंय, ते केलंय, ते केलंय, तरी ती पूर्ण होतच नाही. कुठेही त्याला फुलस्टॉप असा मिळतच नाही हो. कारण त्या सगळ्यांचा क्रियाबिंदू हा मैथून आहे. मग हे मैथून म्हणजे काय? तर मैथून म्हणजे ही आसक्ती, भौतिक तृप्ततेची आसक्ती, इंद्रिय तृप्तीची आसक्ती. आणि म्हणून भौतिक जगताला मैथुन्य आधार, इंद्रिय तृप्तीचा आधार. कुठेतरी ती इंद्रिय तृप्ती, मला माझी शारीरिक नीड भरून काढायची, मला माझी शारीरिक इच्छा पूर्ण करायची आहे. आणि म्हणून हा संभोग जीवनाची बेडी असं म्हटलेलं आहे. कारण मनुष्याला फक्त कुठेतरी एन्जॉयमेंट करायची, मला, मी आणि माझी एन्जॉयमेंट, माझा बदल, मला चेंज हवा आहे, मला असं हवंय, कारण फक्त त्या मी भोवतीच फिरतोय तो. आणि म्हणून एका सामान्य कारागृहामध्ये जसं गुन्हेगारांना ठेवण्यात येतं, तसं या दुःखालयम अशाश्वतम मध्ये आपल्याला भौतिक या कारागृहामध्ये भगवंतांनी ती कुठेतरी भगवंतांच्या नियमांची अवज्ञा करणाऱ्या मैथुनाने जखडलेल्या अशा या मैथुनाच्या जीवनाची बेडी घातली. म्हणजेच 84 लक्ष योनींमधून तो जन्म घेत मनुष्य त्या भौतिक अस्तित्वामध्येच फिरत राहतो आहे. आणि म्हणून इंद्रिय तृप्तीवर आधारित भौतिक संस्कृतीची प्रगती ही जीवात्म्याच्या भौतिक अस्तित्वाची कालमर्यादा, म्हणजेच काय, तर या 84 लक्ष योनीतून सतत जन्म घेत राहण्यासाठी, म्हणजे भौतिकतेमधूनच सतत कालमर्यादा वाढवत राहिलेली असते. कारण ती फक्त ओढ आणि आसक्ती असते. आणि म्हणूनच मग त्याला त्याच याच्यामध्ये जगतामध्ये राहणं भाग पडत असतं. आणि म्हणून हा जेव्हा इंद्रिय तृप्तीचा भोग घेतो, तेव्हा त्याला थोड्याफार सुखाची, ती क्षणभंगूर आहे हो. जे सुख मिळतं, तो आनंद मिळतो, मला हे मिळालंय, मला ते हवं आहे, ते हवं आहे, तो आनंद असतो, ती आनंदाची अनुभूती कदाचित मिळतेही. पण तथाकथित तो सुखाचा अनुभव हा इंद्रिय भोग करणारा परम शत्रू असतो. कारण तो कुठेतरी त्या अशाश्वतम दुःखालयमध्ये तुम्हाला पुन्हा पुन्हा डांबून ठेवत असतो. त्या भौतिकतेमध्ये ही काय म्हणतात ना त्याला, पूर्णपणे ह्या येतो. 4 व्याधींनी जेव्हा मृत्यू आणि या सगळ्या जर्जरपणा आहे, वृद्धत्व आहे आणि आजार आहेत, अशा प्रकारे या सगळ्या गोष्टींनी जखडलेलं असं दुःखालय अशाश्वत म्हटलेलं आहे भगवंतांनी याला. जन्म, मृत्यू, जरा, व्याधी. आणि म्हणूनच या इंद्रिय तृप्तीचा भगवंतांनी परमशत्रू असं म्हटलेलं आहे. इंद्रियाणी मनोबुद्धी रस्याधिष्ठान मुच्यते, न मुच्यते एतैर्विमोहयत्येष ज्ञानमावृत्य देहिनम्. हरे कृष्ण. येस वाचा मिनल माताजी. हरे कृष्ण. इंद्रिये, मन आणि बुद्धी ही या कामाची निवासस्थाने आहेत. यांच्याद्वारे काम आत्म्याच्या शुद्ध ज्ञानाला आच्छादित करतो आणि त्याला मोहित करतो. तात्पर्य: शत्रूने बद्ध जीवाच्या शरीरातील निरनिराळी महत्वाची ठिकाणे काबीज केली आहेत. म्हणून ज्या मनुष्याला या शत्रूंवरती विजय प्राप्त करावयाचा आहे, त्याने शत्रू कोठे सापडेल हे जाणावे. यासाठीच भगवान श्रीकृष्ण शत्रूची ठिकाणे सूचित करीत आहे. मन हे इंद्रियांच्या सर्व कृतींचे केंद्रबिंदू आहे. तेव्हा आपण इंद्रिय विषयाबद्दल ऐकतो, तेव्हा साधारणपणे मन हे इंद्रिय तृप्तीबद्दलच्या सर्व कल्पनांचे आगार बनते व परिणामी मन आणि इंद्रिये कामाची भांडारे बनतात. नंतर बुद्धी विभाग अशा प्रकारे कामप्रवृत्तींचे भांडवल बनते. बुद्धी ही जीवात्म्यांची अत्यंत निकटवर्ती आहे. कामुक प्रवृत्तींशी तसेच मन आणि इंद्रियांशी तादात्म्य करण्यास प्रभावित करते. आत्मा भौतिक इंद्रियांचा भोग करण्याच्या अधीन होतो
व चुकीने त्यातच वास्तविक सुख आहे असे समजतो. आत्म्याच्या या मिथ्या तादात्म्याबद्दल श्रीमद भागवतात सुंदर विवेचन करण्यात आले आहे. मॅडम, हे वाचता तुम्ही? हो. यस्मात् बुद्धी यस्यात्मबुद्धिः कुणपे त्रिधातुके स्वधीः कलत्रादिषु भौम इज्जतिः यतीर्थबुद्धिः सलिलेन कहिर्चिन् नेष्व भिज्ञेषु स एव भोकरः. हरे कृष्ण. जो मनुष्य या त्रिधातू निर्मित शरीरालाच आत्मा समजतो, शरीराच्या उपफलांना स्वतःचे नातलग मानतो, आपले जन्मस्थान पूजनीय मानतो आणि दिव्य ज्ञानी पुरुषांना भेटण्याऐवजी केवळ स्नान करण्यासाठीच तीर्थस्थळांची यात्रा करतो, तो एखाद्या गाढवाप्रमाणे किंवा गायीप्रमाणे आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे. मग भगवंत म्हणतायत की कुठे सापडेल ही जी वासना आहे ना, ही वासना असते तरी कुठे आणि कुणाकुणावरती बसते. तर कसं आपण बघितलं, सूक्ष्म शरीर आणि स्थूल शरीर. सूक्ष्म शरीर, स्थूल शरीर हे मन हे स्थूल शरीर हे तुमचं अग्नी, जल, आप, वायू म्हणजे जे पृथ्वी, आप, वायू, अग्नी आणि जल या पंचतत्वांनी बनलेलं आहे आणि ते शरीर आहे आणि ते स्थूल शरीर आहे. तर सूक्ष्म शरीर हे मन, बुद्धी आणि तो खोटा अहंकार याने बनलेलं असतं. आणि म्हणून हे जे सूक्ष्म मन आहे ना, त्या सूक्ष्म मनावरच ही वासना बसत असते आणि ती जी स्थानं सांगितली आहेत ती जी आहेत ती मन, इंद्रिय, इंद्रिय जी आहेत आपली ज्ञानेंद्रिय, जसं आपण जे ती आकृती म्हटलं मी तुम्हाला की 5 घोडे, हे रथाचे घोडे ही 5 ज्ञानेंद्रिय आहेत आणि त्या 5 घोड्यांना कशाने पकडलंय तर ते त्या ज्या दोऱ्या आहेत ज्यांनी पकडलं आहे हे मन आहे आणि हे मनाला कोणी पकडलं आहे तर बुद्धीनी पकडलंय आणि तो आत्मा तो बुद्धी ती आहे ती रथावर आरूढ आहे आणि ती कुठेतरी सारथ्य करते त्या रथाचं आणि तो आत्मा तिथे बसलेला आहे, रथामध्ये आरूढ झालेला आहे. पण त्या आत्म्याकडे ना या इंद्रियांचं आहे ना मनाचं आहे ना बुद्धीचं लक्ष नाहीच आहे, कारण हे शारीरिक गोष्टींशी आधारित सगळ्या गोष्टी आहेत. आणि म्हणूनच मन, बुद्धी आणि अहंकार, या मन, बुद्धी आणि इंद्रिय या 3 जागा आहेत की ज्याच्यावरती ही कामवासना आरूढ होती. आणि म्हणून हे मन इंद्रियांच्या सर्व कृतींचं आणि म्हणून ही वासना, कामवासना तिथे आहेच. मग या मन कोणाचं केंद्रबिंदू आहे तर सगळ्या इंद्रियांच्या कार्यबिंदूंचं. आणि म्हणूनच इंद्रियांच्या ज्या काही कृती आहेत त्या मनाच्या मार्गदर्शनाखाली होत आहेत आणि या मनाला मार्गदर्शन कोण करते? बुद्धी करते. पण त्या बुद्धीचं त्या आत्म्याकडे लक्षच नाही, कारण त्या आत्मिक बुद्धीचं, कारण ती फक्त शरीराशी निगडीत आहे आणि ते शरीराचं ऐकते आहे आणि म्हणूनच इथे आत्मिक पातळीवर विचारच केला जात नाही. आणि मग म्हणूनच त्या इंद्रिय तृप्ती म्हणजे का, कारण इंद्रियांविषयी मन विचार करते आणि ती बुद्धी सुद्धा त्यालाच कुठेतरी पाठिंबा देतीये आणि म्हणून मग ती कुठेतरी ती बुद्धी विभाग पण अशा कामप्रवृत्तीचं भांडवल बनवतीये आणि ही जीवात्म्याची अत्यंत निकटवर्ती आहे. कामुक बुद्धीच आत्म्याला मिथ्या अहंकार प्राप्त करण्यासाठी कामुक प्रवृत्तींशी तसेच मन आणि इंद्रियांशी तादात्म्य करण्यास प्रभावित करते. कारण ही बुद्धी जी आहे ना ती फायनली मन आणि मग फायनली त्या इंद्रियांवर म्हणजे बुद्धीच मग मन आणि इंद्रियांना काबीज करते आणि त्याचप्रमाणे त्यांच्यावरती पूर्णपणे पगडा त्या कामवासनांचा असतो. आणि आत्म्याच्या या मिथ्या तादात्म्याबद्दल भागवतामधलं जे आपण ऐकलं की जो मनुष्य त्रिधातू निर्मिती शरीरालाच आत्मा समजतो, की हे जो त्रिधातू निर्मिती आहे म्हणजे या सगळ्या पंचतत्वांनी बनलेलं हे शरीरच आत्मा आहे, हे जेव्हा समजतो आहे तेव्हा शरीराच्या उपफलांना स्वतःचे नातलग मानतो. ज्या काही शारीरिक भावना आहेत त्यांना आपलं म्हणजे त्या शरीराच्याच ज्या काही गोष्टी आहेत शारीरिक निगडीत गोष्टी आहेत त्यालाच आपलं नातेवाईक आणि त्यालाच आपले रिलेटिव्ह मानतो किंवा त्याच्याशी निगडीत गोष्टी करणं यालाच आपला जास्त पाठिंबा असतो आणि त्याला जास्त तो फॉर असतो असा मनुष्य, की त्याच गोष्टी करण्यासाठी तो उद्युक्त असतो. अशा प्रकारे ज्ञानी पुरुषांना भेटण्याऐवजी केवळ स्नान करण्यासाठीच ही लोक कुठे जात असतात? तीर्थस्थळांना जात असतात. त्यांचं उद्दिष्टच वेगळं असतं हो. तीर्थस्थळांना भेटणं म्हणजे फक्त कुठेतरी अंघोळ करायला जायची, त्या गंगेमध्ये
स्नान करून आपली पापं धुवून काढायची, म्हणजे पुन्हा नवीन पापं करायला तयार, अशी ही प्रवृत्ती दिसते या लोकांची. आणि म्हणूनच मग त्यांचं मन हे कुठेतरी, ते स्वतः एक गायीप्रमाणे किंवा गाढवाची अशी उपमा दिलेली आहे. करायचं म्हणून त्या गोष्टी त्या करत असतात. भले ते तीर्थस्नान करतायत, म्हणजे ते गायीप्रमाणे पवित्र होऊ इच्छित आहेत, पण त्यांची ती बुद्धी गाढवाप्रमाणे चालतीये. आणि म्हणून त्यांना तशाप्रमाणे ती उपमा देण्यात आलेली आहे. एक कुठेतरी पशु म्हणजे तसा तो जीव म्हणून ती त्याप्रमाणे वावरतो आहे तो जीव. अशा प्रकारे कुठेतरी या 3 ठिकाणांना या वासनेचे काय म्हणतात ना त्याला, सॉरी, ती वासना या 3 गोष्टींवर बसतीये, इंद्रिय, मन आणि बुद्धी, आणि त्याच्यावरती बसून त्याला आच्छादित करते. हा आत्मा जो आच्छादित आहे ना, तो का आच्छादित आहे? कारण या 3 गोष्टींमुळे. आणि मग तो आत्माही त्याच्यामध्ये गुरफटला जातोय, आपोआपच तो पण त्याच्यात खेचला जातो. आध्यात्मिक गोष्टींकडे वळण्याऐवजी तो पण भौतिकतेच्या त्या वासनेमध्येच तो गुरफटला जातो. हरे कृष्ण तस्मात्इन्द्रियाण्यादौ माताजी. नियम्य भरतर्षभ, पापा पाप पाप्मानं प्रजहीह्येनं ज्ञान विज्ञान नाशनम. हरे कृष्ण. कोणाला वाचायचंय? मनीषा माताजी वाचायचंय? हा, वाचते. मला एक शेवटची ओळ आहे ना ह्या 40व्या ह्याच्यातली, ते कळलं. म्हणजे तीर्थांना यात्रा करणे म्हणजे आपला भाव कसा पाहिजे दिव्य ज्ञानी पुरुषांना बरोबर. भेटण्या. हा, ते हा, समजलं मला. एक ही सेकंड ना उपमा माताजी, जी एक दिली सेकंड. ना. एक सेकंड ना हा, माताजी. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. हा माताजी बोला. हा, तर उपमा जी दिली आहे ना, म्हणजे आपण गाईला तर किती हे मानतो ना, गाय म्हणजे पवित्र बाबा, 33 कोटी देव त्यामध्ये वसतात. बरोबर. असं गाईचं महात्म्य आपण ऐकलेलं आहे, बघतोय. तर ते गाढव आणि गाई असं म्हणजे किंवा ऍक्च्युली असं कसं ऍक्च्युली दिलं तेच म्हणजे. आहे, तेच आहे. कारण कुठेतरी त्या बुद्धीला गाढवाप्रमाणे, म्हणजे ती बुद्धी जी आहे की मग सांग का, म्हणजे गाढवाला काय सांगितलं तसं तो करतोय, त्याप्रमाणे ते करायचं म्हणून त्या गोष्टी केल्या जातात. जसं म्हटलंय ना की ती सात्विकता हा, असू शकते ती किंवा राजसिकता असू शकते. की मग गायीप्रमाणे एखादी मनुष्य पुण्यकर्म करतोय बाबा, की मग चांगलं काम करतोय म्हणून ठीक आहे, तो की तीर्थस्थळांना भेटी तर देतोय हा, निदान हा. त्या कारणाने. तर म्हणून मी मी हे सिनियर आलं डिवोटीज आलं. कडून एकदा पुन्हा समजून हम्म. घेईन. कारण मलाही थोडंसं खटकलं आहे ते, म्हणजे गाढव आणि गाय यांची कुठेही तुलना नाहीये, किंवा गाढव हा, आणि गाय कुठेही समान एकत्र स्वरूपात नको ना. नाहीये. हा, पण पण कुठेतरी काय सांगायचा प्रयत्न नाही केलाय, ती पण बुद्धी. हा, म्हणजे प्रयत्न हा आहे सांगण्याचा की तो एखाद्या तुम्ही जे आता गाढवाप्रमाणे किंवा बोलला ते गायीप्रमाणे. बरोबर आहे. हा. हा. आयदर हा, आयदर हा, ऑर म्हणजे किंवा तो. म्हणजे दोन्ही दोन्ही हेतूचे लोक असणार हा. ते बाबा. गाढवाप्रमाणे सांग काम्या ओ नम्या, आणि गाढवाप्रमाणे सांग काम्या ओ नम्या, बाबा सांगेल तेवढंच करणार आहे. आणि गायीप्रमाणे बाबा की म्हणजे शुद्ध भावनेने बाबा, भले एक्झॅक्टली, दिव्य एक्झॅक्टली, ज्ञानी पुरुषांची भेटी नाही होऊ दे, पण एक्झॅक्टली. फक्त जसं आपल्याला स्नान तरी रजोगुणामध्ये आपण करायला म्हणतो. मिळते. एक्झॅक्टली, हा, एक्झॅक्टली. तरी मी ओके, ते आमच्या सिनियर ओके. डिवोटीज हा, करून एकदा खुलासा करून घेईन मी त्याच्याबद्दल. पण निश्चितच हाच भाव हो, आहे, जसं हो. मी म्हणते ना की राजसिकता आणि तामसिकता. तामसिकता म्हणजे बुद्धी स्वतःची नाहीच वापरायची, म्हणजे कसंही सांगितलंय तसं मुद्दाम करायचं म्हणून करायचं. पण राजसिकता कुठेतरी हा, हा. त्या कर्म फळांचा उपभोग घेण्यासाठी का होईना पण चांगलं कर्म करायला जात असते. म्हणजे ते कर्म बाबा बर. चला केलंय म्हणून त्यांना कुठेतरी स्वर्गामध्ये तरी जन्म मिळत असतो. कारण त्यांचं कुठेतरी ते चांगलं कर्म करतायत, त्या आणि निदान ते कर्म तरी करतायत चांगलं. हा कुठेतरी भाव मनामध्ये, आणि हम्म. तसा गायीप्रमाणे भाव म्हटलेला आहे त्यांचा. हा, हा. ठीक आहे. बरोबर आहे. ठीक आहे. हा. हरे कृष्ण. म्हणून वाचू का? हा. हा. मी वाचू? हो. हो. म्हणून हे माताजी मी वाचू का? हा. मनीषा हे पूर्ण पाटील. करा, हा, मग पुढचं तुम्ही वाचा बरं, माताजी. ठीक. हा. म्हणून हे भरतर्षभ अर्जुन, इंद्रियांचे नियमन करून पापाच्या या महान प्रतीकाचा प्रारंभीच निग्रह कर, आणि आत्मसाक्षात्काराच्या ज्ञानाचा विनाश करणाऱ्या या कामाचा वध कर. तात्पर्य: भगवंतांनी अर्जुनाला प्रथमपासूनच इंद्रिय संयमन करण्याचा सल्ला दिला, ज्यामुळे तो महान पापमय शत्रूचा कामाचा निग्रह करू शकेल. हा काम आत्मसाक्षात्काराची तीव्र इच्छा तसेच आत्म्याचे ज्ञान नष्ट करतो. ज्ञान म्हणजे इतर गोष्टीहून भिन्न असणाऱ्या आत्म्याचे ज्ञान, किंवा आत्मा म्हणजे शरीर नव्हे हे ज्ञान होय.
विज्ञान म्हणजे आत्म्याची स्वरूप स्थिती आणि त्याचा परमात्म्याशी संबंध याचे विशिष्ट ज्ञान होय. ओके. याचे वर्णन श्रीमद भागवतात पुढील प्रमाणे करण्यात आले आहे. ज्ञानम परम गुह्यम मे यद्विज्ञान समन्वितम सरहस्यम तद तदतंगम च गृहान गदितम मया. आत्मा आणि परमात्मा यांचे ज्ञान अत्यंत गुह्य आणि रहस्यमय आहे. असे ज्ञान आणि विज्ञान त्यांच्या विविध रूपांसहित जर स्वतः भगवंतांनी विवेचन करून सांगितले तरच ते जाणणे शक्य आहे. आत्म्याचे ते सामान्य आणि विशिष्ट ज्ञान श्रीमद भगवद्गीता आपल्याला देते. जीव हे भगवंताचे अंश आहेत आणि म्हणून त्यांचे स्वरूप केवळ भगवंताची सेवा हेच आहे. या भावनेला कृष्ण भावना असे म्हटले जाते. म्हणून आयुष्याच्या अगदी आरंभापासूनच कृष्ण भावनेचे शिक्षण घेतले पाहिजे. त्या योगे त्याला पूर्णपणे कृष्ण भावना भावित होऊन कर्म करता येईल. जीवांसाठी स्वाभाविक असणाऱ्या भगवत प्रेमाचे विकृत स्वरूप म्हणजे काम होय. परंतु जर मनुष्याला अगदी आरंभापासूनच कृष्ण भावनेमध्ये प्रशिक्षित केले तर स्वाभाविक भगवंत प्रेमाची अधोगती भौतिक कामामध्ये होणार नाही. जेव्हा भगवत प्रेमाची कामविकारामध्ये अधोगती होते तेव्हा पुन्हा पूर्वस्थितीवर येणे अत्यंत कठीण असते. तरीही कृष्ण भावना इतकी प्रभावशाली आहे. कृष्ण भावनेचा उशिरा प्रारंभ करणाराही भक्तीच्या नियामक तत्वांचे पालन करून भगवत प्रेमी बनू शकतो. म्हणून जीवनाच्या कोणत्याही अवस्थेतून किंवा कृष्ण भावनेचे महत्व जाणण्याच्या वेळेपासून मनुष्य कृष्ण भावनेद्वारे अथवा भगवंताच्या भक्तिपूर्ण सेवेद्वारे इंद्रिय नियमन करण्यास प्रारंभ करू शकतो. या प्रकारे मनुष्य जीवनाच्या परिपूर्ण अवस्थेमध्ये म्हणजेच भगवत प्रेमामध्ये कामाचे रूपांतर करू शकतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण हरे कृष्ण. इतकी ताकद आहे बघा की भगवत प्रेमामध्ये इतकी ताकद आहे, त्या कृष्ण भावनेमध्ये इतकी ताकद आहे. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत याच्यावरती की भगवंतांनी सांगितलंय कुठली गोष्ट अशक्य नाही. जर तू या इंद्रियांचं नियमन करून पापाच्या या महान प्रतीकाचा म्हणजेच की कामाचा जर तू निग्रह केलास आणि त्याला विरोध केलास पहिल्यापासून तर आत्मसाक्षात्काराच्या ज्ञानाचा विनाश करणाऱ्या या कामाचा वध कर. आणि म्हणूनच त्याला तू पहिल्यापासूनच वध कर. याला त्या ज्ञानाच्या जसं आपण म्हणतो ना ज्ञानाच्या शस्त्राने अज्ञानाच्या अंधकारावरती आपण कुठेतरी त्याचा नाश करत असतो आणि त्याचा वध करत असतो. त्याचप्रमाणे तू या कामाचा निग्रह म्हणजे कामाचा जे काही हे होतं आहे आणि इंद्रियांचं नियमन करून या कामाच्या प्रतीक असलेल्या याचा प्रारंभीच निग्रह कर. आणि त्याच्यासाठी तुला काय करायला लागेल तर तुला आत्मिक पातळीवर विचार करायला लागेल. कारण कसं आहे ना ही कामवासना कशाशी आधारित आहे? मन, इंद्रिय आणि बुद्धी. मग याच्या पलीकडे जायचंय म्हणजे कुठे जायचंय? आत्म्याचा विचार करायचा. आत्मिक पातळीवर जर आलं तर या इंद्रिय तृप्तीमध्ये अडकणारच नाही. हो, मग मन, इंद्रिय आणि बुद्धी याचा विचारच केला जाणार नाही. मग त्याच्यावरती आपोआपच कृष्ण भावनेचा पगडा बसेल. कारण कुठेतरी आत्मिक पातळीवर विचार केला जातोय. आत्म्याला कुठेतरी अध्यात्माचा, कारण तो आत्मा मुळात आध्यात्मिक आहे. हो, शुद्ध आहे, तो विशुद्ध आत्मा आहे. त्याला या भौतिकतेने मलिन केलेलं आहे. ती आरशावरची धूळ कशाने पुसायची आहे? नामस्मरणाने पुसायची. आणि म्हणून भगवंतांची सेवा, कारण त्या मनुष्याला, त्या आत्मसाक्षात्कारी व्यक्तीला त्याचं स्थान माहिती असतं. तो आध्यात्मिक आहे आणि तो या परमात्म्याचा अंश आहे आणि त्याची जागा ही भगवंतांची सेवक म्हणून आहे. आणि त्याचं ठिकाण त्याला माहिती आहे, त्याचं स्थान त्याला माहिती आहे. आणि म्हणून आत्मा आणि परमात्मा यांचं ज्ञान अत्यंत गुह्य आणि रहस्यमय. याला गुह्यतर ज्ञान आपण म्हटलं की तू शरीर नाही, आत्मा आहेस आणि हा आत्मा परमात्म्याचा अंश आहे. ममैवांशो जीवलोके जीवभूत सनातन. भगवंत सांगतायत 15व्या अध्यायात. असं ज्ञान आणि विज्ञान अनुभूती त्यांच्या विविध रूपांसहित जर स्वतः भगवंताने विवेचन करून सांगितले तरच ते जाणणे शक्य आहे. आत्म्याचं ते सामान्य आणि विशिष्ट ज्ञान श्रीमद भगवद्गीता आपल्याला देते. आणि जीव हे भगवंतांचे अंश आहेत म्हणून त्यांचं स्वरूप केवळ भगवंतांची सेवा हेच आहे. त्याची इटर्नल पोझिशन हे त्यांची डिवोशनल म्हणजे भक्ती, ही आपली भक्तीच्या मार्गावरती राहणं आणि भक्त भगवंतांचे सेवक ही आपलं स्थान आहे. आणि ते वृद्धिंगत करणं, हे विचार आणि हे विचार वृद्धिंगत करणं म्हणजेच कृष्ण भावना जोपासणं. आणि म्हणूनच अशा प्रकारे कृष्ण भावनेचं शिक्षण घेत पाहिजे.
आणि म्हणूनच मग या कामाच्या विकारांवरती निश्चितच आपण कुठेतरी विजय मिळवू शकतो. आणि या भगवत प्रेमाचं विकृत स्वरूप हे काम आहे, पण त्या विकृततेला, त्या विकृत अशा स्वरूपाला सुद्धा त्या कृष्ण भावनेमध्ये रूपांतरित करता येऊ शकतं. इतकं त्या कृष्ण भावनेचं सामर्थ्य आहे. कुठल्याही काळी, कुठल्याही जीवनाच्या कुठल्याही टप्प्यावरती सुद्धा ठरवलं तरी मनुष्य हे करू शकतो. पण ती इच्छा मनामध्ये पाहिजे, कारण ती निष्ठा, ती श्रद्धा मनामध्ये पाहिजे, तरच साधू संख भजन क्रिया, मग अनर्थ निवृत्ती, आणि मग भगवंतांचं जी रुची, निष्ठा, कारण रुची म्हणजे भगवंतांचं नामस्मरण, निष्ठा, आणि मग भगवंतांप्रती आसक्ती, भावभक्ती आणि प्रेमभक्ती, अशा ते टप्प्यापर्यंत आपण पुढे जाऊ शकतो. आणि जीवनाच्या परिपूर्ण अवस्थेमध्ये म्हणजेच भगवत प्रेमामध्ये या कामाचं रूपांतर निश्चित होऊ शकतं. इंद्रियाणि पराण्याहुरिन्द्रियेभ्यः परं मनः मनसस्तु परा बुद्धिर् यो बुद्धे परतस्तु सः. हरे कृष्ण. मीनल माताजी वाचणार का? नाही काढलं. हा, ऐकू येत आहे? हो हो, येते. हरे कृष्ण. कार्य करणारी इंद्रिये जड प्रकृतीपेक्षा श्रेष्ठ आहे. मन इंद्रियांपेक्षा श्रेष्ठ आहे. बुद्धी मनापेक्षाही श्रेष्ठ आहे. आणि तो आत्मा बुद्धीपेक्षाही श्रेष्ठ आहे. हे तुमचा तो बरोबर घोड्यांचा येस रथाचा आला येस ह्याच्यात. येस येस, त्या रथाची आकृती. तात्पर्य, कामाच्या कार्यांची इंद्रिये ही विविध द्वारे आहेत. कामाला शरीरामध्ये संग्रहित करून ठेवण्यात येते, पण इंद्रियांद्वारे त्याला मोकळी वाट करून दिली जाते. म्हणून इंद्रिये ही एकंदर शरीरापेक्षा श्रेष्ठ आहेत. जेव्हा या इंद्रिय द्वारांमध्ये परम भावना किंवा कृष्ण भावना असते, तेव्हा ही द्वारे उपयोगात आणली जात नाहीत. भावनेमध्ये आत्मा भगवंतांशी प्रत्यक्ष संबंध प्रस्थापित करतो. म्हणून या ठिकाणी वर्णन केलेल्या क्रमिक शारीरिक क्रियांचा अंत शेवटी परमात्म्यामध्ये होतो. शारीरिक क्रिया म्हणजे इंद्रियांची कार्ये होत, आणि इंद्रियां परंतु मन हे सक्रिय असल्या कारणाने जरी शरीर निश्चल आणि विश्रांती घेत असले तरी मन ज्याप्रमाणे स्वप्नामध्ये कार्य करीत असते त्याचप्रमाणे क्रियाशीलही असते. परंतु मनापेक्षाही श्रेष्ठ बुद्धीचा निश्चय असतो, आणि बुद्धीपेक्षाही श्रेष्ठ असा आत्मा आहे. म्हणून जर आत्म्यालाच प्रत्यक्षपणे भगवंतांमध्ये नियुक्त केले तर स्वाभाविकपणेच इतर सर्व कनिष्ठ तत्वे, उदाहरणार्थ बुद्धी, मन आणि इंद्रिये, ही आपोआपच त्यांच्यामध्ये नियुक्त होतील. कठोपनिषदात याच प्रकारचा श्लोक आहे, आणि त्यामध्ये सांगण्यात आले आहे की इंद्रिय भोगाचे विषय हे इंद्रियांपेक्षा श्रेष्ठ आहे, आणि मन हे इंद्रिय विषयांपेक्षा श्रेष्ठ आहे. यासाठीच जर मनाला प्रत्यक्षपणे भगवंताच्या सेवेमध्ये नित्य रममाण केले तर इंद्रियांना इतर ठिकाणी रत होण्याची संधीच असणार नाही. ही मनोवृत्ती पूर्वीच वर्णित करण्यात आली आहे. परम दृष्ट्वा निवर्तते. जर मनाला भगवंतांच्या दिव्य सेवेमध्ये निमग्न केले तर ते कनिष्ठ प्रवृत्तींमध्ये निमग्न होण्याची शक्यताच नाही. कठोपनिषदात आत्म्याचे वर्णन महान किंवा मोठा असे करणे आत्मा हा इंद्रिय विषय, इंद्रिये, मन आणि बुद्धी या सर्वांपेक्षा श्रेष्ठ आहे. यास्तव प्रत्यक्षात आत्म्याची स्वरूप स्थिती जाणल्यास संपूर्ण प्रश्नांचे समाधान होते. बुद्धीद्वारे मनुष्याने आत्म्याची स्वरूप स्थिती जाणली पाहिजे, आणि मग मनाला निरंतर कृष्ण भावनेमध्ये निमग्न केले पाहिजे. यामुळे संपूर्ण समस्येचा उलगडा होतो. आध्यात्मिक मार्गातील नवसाधकाला साधारणपणे इंद्रिय विषयांपासून अलिप्त राहण्याचा सल्ला दिला जातो. या व्यतिरिक्त मनुष्याने बुद्धीचा उपयोग करून मन बळकट केले पाहिजे.
जर त्याने पूर्णपणे भगवंतांना शरण जाऊन बुद्धीद्वारे आपले मन कृष्ण भावनेमध्ये रममाण केले तर आपोआपच मन बळकट बनते. मग इंद्रिये जरी सर्पाप्रमाणे बलवान असली तरी ती दंतहीन सर्पाप्रमाणे निरुपद्रवी होतात. परंतु जरी आत्मा हा बुद्धी, मन आणि इंद्रियांचाही स्वामी असला तरी कृष्ण भावनेत श्रीकृष्णांच्या संगतीत तो दृढ झाला नाही तर प्रक्षुब्ध मनामुळे त्याचे केव्हाही पतन होण्याची संभावना असते. हरे कृष्ण, हरे कृष्ण, हरे कृष्ण. हरे कृष्ण. जसं तुम्हाला मी म्हंटल ती आकृती जी म्हंटल मी, इंद्रिय मनापेक्षा, हम्म. मन हे इंद्रियांपेक्षा श्रेष्ठ आणि मनापेक्षा श्रेष्ठ बुद्धी, बुद्धी ही मनापेक्षा श्रेष्ठ आहे. आणि ती भौतिक प्रकृती जी आहे, इंद्रिय ही भौतिक प्रकृतीपेक्षा थोडीशी कुठेतरी जास्त श्रेष्ठ आहेत. म्हणून कुठेतरी हम्म. ही जड प्रकृती आहे, जड शरीर जे आहे, मग त्या जड शरीरापेक्षा इंद्रिय ही कुठेतरी श्रेष्ठ आहेत, जी ज्ञानेंद्रिय आहेत. कान, नाक, डोळे, जीभ आणि त्वचा ही ज्ञानेंद्रिय कुठेतरी श्रेष्ठ म्हटली, कारण त्यांना कळतंय काय ऐकायचंय, काय बघायचंय, काय खायचंय, काय करायचं, त्याप्रमाणे ती वागत असतात. पण त्यांना ती योग्य डायरेक्शन मिळणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच ही याच्यापेक्षा श्रेष्ठ काय, मन, मनापेक्षा श्रेष्ठ काय, बुद्धी, आणि बुद्धीपेक्षा श्रेष्ठ हा आत्मा आहे. आणि म्हणूनच इथे आपल्याला खूप सुरेखपणे अशी ही उपमा दिलेली आहे. आणि म्हणूनच इथे वर्णन केलेल्या क्रमिक शारीरिक क्रियांचा अंत शेवटी परमात्म्यामध्ये होतं. शारीरिक इंद्रियांची कार्य आणि इंद्रियांना थांबवणं म्हणजे सर्व शारीरिक क्रियांना थांबवणं. पण मन हे सक्रिय असल्या कारणाने जरी शरीर निश्चल आणि विश्रांती घेत असलं तरी मन ज्याप्रमाणे स्वप्नामध्ये कार्य करीत असते त्याचप्रमाणे क्रियाशील असते. परंतु मनापेक्षाही श्रेष्ठ बुद्धीचा निश्चय. आता कसं असतं की बघ, की आता आपण जेव्हा पुढे जाऊन खूप सुंदर असं याचं विश्लेषण पण खूप छान 13व्या अध्यायात दिलंय. क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग म्हणजे आत्मा हा कसा क्रियाशील ठेवत असतो शरीराला, आणि त्याप्रमाणे इथे जसं म्हटलेलं आहे की मन हे सक्रिय असल्या कारणाने जरी शरीर निश्चल आणि विश्रांती घेत असलं तरी मन ज्याप्रमाणे स्वप्नामध्ये कार्य करीत असते त्याचप्रमाणे क्रियाशील असतं. कारण आपण म्हणतो बघा की मन चिंतीन ते वैरीनं चिंती, आणि जसं 6व्या अध्यायामध्ये प्रत्यक्ष अर्जुन म्हणतोय की मन हे चंचल आहे हो, आपला मोठा शत्रू आहे. प्रल्हाद महाराज म्हणतात कुठे शत्रू शोधायला कुठे बाहेर जाता, मन हा तुमचा सगळ्यात मोठा शत्रू आहे. आणि म्हणूनच इथे सांगितलेलं आहे की या मनाला, मग भगवंतांनी पुढे सांगितलं की तुम्ही अभ्यासाने निश्चित याच्यावरती कंट्रोल करू शकता, याला नियंत्रित करू शकता. पण इथे कुठेतरी हे मन जे आहे ना हे सतत चंचल आहे हो, हे क्रियाशील आहे. ते झोपेमध्ये सुद्धा तितकं क्रियाशील असतं जितकी शरीर आपलं तेव्हा निद्रिस्त असतं. जरी तुमचे डोळे मिटलेले आहेत, कानाने काही ऐकू येत नाहीये किंवा तुम्ही शांत झोपेमध्ये असतात, पण स्वप्नवत अवस्थेमध्ये तुमच्या ते मन मात्र कार्यशील असतं. परंतु मनापेक्षाही श्रेष्ठ बुद्धीचा निश्चय असतो आणि बुद्धीपेक्षाही श्रेष्ठ असा आत्मा आहे. म्हणून जर आत्म्यालाच प्रत्यक्षपणे भगवंतांमध्ये नियुक्त केलं तर स्वाभाविकपणेच इतर सर्व कनिष्ठ तत्वे, उदाहरणार्थ बुद्धी, मन आणि इंद्रिये, ही आपोआपच त्यांच्यामध्ये नियुक्त होतील. आणि म्हणून इथे म्हटलंय की त्या आत्मिक पातळीवरच जर विचार केला, शारीरिक पातळीवर विचार न करता आत्मिक पातळीवर आत्मसाक्षात्काराच्या भावनेने स्वतःला जर आपण व्यवस्थितपणे उत्तेजन दिलं त्या भावनेला, कृष्ण भावनेला, तर आपोआपच त्या आत्म्याला जर आध्यात्मिक अन्न दिलं तर बुद्धी, मन आणि इंद्रिय यांना निश्चितच आपोआपच ते आध्यात्मिक अन्न मिळाल्यामुळे ते आपोआपच नियंत्रित होऊ शकते. आणि म्हणूनच अशा प्रकारे त्याला भगवंतांच्या सेवेमध्ये केलं पाहिजे. परम दृष्ट्वा निवर्तते. जर मनाला भगवंतांच्या दिव्य सेवेमध्ये निमग्न केले तर ते श्रेष्ठ प्रवृत्तींमध्ये करते, तर ते कनिष्ठ प्रवृत्तींमध्ये निमग्न होण्याची शक्यताच नाही. कारण मग बघा, आपण मनाला जर कुठेतरी, आपण एरवी पण बघा की मनात विचार, असंख्य विचार येत असतात, पण मनाला कुठेतरी चांगल्या गोष्टींमध्ये गुंतवलं तर त्या विचारांपासून आपण निश्चित दूर जातो.
कुठेतरी आपण जर चांगल्या गोष्टीमध्ये आणि स्वतःला जर कुठेतरी व्यवस्थित गोष्टींमध्ये रममाण केलं आणि जर जर साध्या सोप्या गोष्टींचा आपण विचार केला, आपल्याला कुठेतरी डिस्ट्रॅक्शन हवंय, आपल्याला ते विचार मनामध्ये नको आहेत आणि त्या गोष्टींपासून आपल्याला परावृत्त व्हायचंय, तेव्हा आपण एखाद्या चांगल्या गोष्टीचा विचार करतो. जेव्हा बघा तुम्ही नामस्मरण करायला घेता, चॅन्टिंग करायला घेता, तेव्हा पूर्णपणे मग आपण सगळे त्या अपराध भावनेमध्येच करतो आहोत, आपलं मन फिरत असतं. पण निदान आपण एक माळ जरी पूर्णपणे ऐकलं, ते हरे कृष्ण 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 हरे हरे राम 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 हरे, पूर्णपणे जर भगवंतांचं ते नामस्मरण ऐकत आपण ती नामस्मरण केलं, तर निश्चितच त्या विचारांपासून आपली मुक्तता होत असते आणि आपलं मन कुठेतरी एकाग्र होत असतं, त्या नामस्मरणावरती एकाग्र होत असतं. आणि मग आपोआपच बुद्धी पण आणि इंद्रिय, त्या बुद्धीला आपण आपोआपच ती तसं सांगितलेलं आहे म्हणून ते मन गेलं आणि म्हणून त्याप्रमाणे ती इंद्रिय सुद्धा त्याच्यातच कार्यरत आहेत. म्हणून आत्मा हा इंद्रिय विषय, इंद्रिय, मन आणि बुद्धी या सगळ्यांपेक्षा श्रेष्ठ आहे. त्यास्तव प्रत्यक्षात आत्म्याची स्वरूपती स्थिती जाणल्यास संपूर्ण प्रश्नांचं समाधान होऊ शकतं. आणि म्हणूनच अशा प्रकारे की मन इंद्रिय, मग इंद्रिय जरी सर्पाप्रमाणे बलवान असली तरी ती दंतहीन सर्पाप्रमाणे निरुपद्रवी होतात. परंतु जरी आत्मा हा बुद्धी, मन आणि इंद्रियांचाही स्वामी असला तरी कृष्ण भावाने श्रीकृष्णांच्या संगतीत तो दृढ नाही झाला, तर तो प्रक्षुब्ध मनामुळे त्याचं केव्हाही पतन होण्याची संभावना असते. कारण कसं होतं मग, की तुम्ही मनाच्या कळ्यात जाता, मन तुमच्या ताब्यात नाही राहत, तुम्ही मनाच्या ताब्यात जाता आणि मग ते मन कधीही प्रक्षुब्ध होऊ शकतं. कारण कुठेतरी रिमोट कंट्रोल हा कुणाच्या हातात आहे, मनाच्या हातात गेला. तुमच्या हातात त्या मनाचा रिमोट कंट्रोल असेल तर तुम्ही त्या मनाला आज्ञा करा, तुम्ही त्या मनाला मोल्ड करा, तुम्ही त्या मनाला मार्गदर्शन करा. यू हॅव टू ट्रेन युअर माइंड. तरच त्या प्रक्षुब्ध मनामुळे होणारे जे काही परिणाम असतील ते तुम्ही टाळू शकता. आणि म्हणून त्या मनावरती पूर्णपणे मार्गदर्शन, त्या मनावरती काम करायचं आहे. आणि म्हणून जर त्या प्रकारे त्या मनाला त्याच्यामध्ये दृढ केलं, कृष्ण भावनेमध्ये दृढ केलं, तर निश्चितच मन ते आपोआपच मग तो आत्मिक पातळीवर विचार होऊन ते साध्य होऊ शकतं. पण सगळ्यात पहिले म्हणजे ती आत्मसाक्षात्काराची भावनाच, त्या आत्म्याला जर अध्यात्माचं अन्न दिलं, त्याला जर योग्य प्रकारे ज्ञान देऊन योग्य प्रकारे त्या अध्यात्मामध्ये गुंतवलं, तर मग ती इंद्रिय असो, बुद्धी असो, मन असो, ही सगळी कनिष्ठ जी काही त्याची तत्व आहेत ना, ती आपोआपच त्या अध्यात्मामध्ये गुंतून राहणार आहे. मग त्यांचं दुसरीकडे कुठेही जाण्याचा संबंधच येत नाही, प्रश्नच येत नाही राहत. एवं बुद्धेः परं बुद्ध्वा संस्तभ्यात्मात्मना जहि शत्रुन् महाबाहो कामरूपं दुरासदम्. हरे कृष्ण. कुणाला वाचायचंय? मनीषा माताजी. हा, वाचू का? हा वाच. ठीक. शेवटचा श्लोक आहे आपला. हो. हरे कृष्ण. याप्रमाणे आपण हरे कृष्ण. याप्रमाणे आपण स्वतः भौतिक इंद्रिये, मन आणि बुद्धी यांच्यापेक्षा श्रेष्ठ आहोत असे जाणून, हे महाभाहो अर्जुन, मनुष्याने विचारपूर्वक आध्यात्मिक बुद्धीद्वारे मनाला स्थिर केले पाहिजे आणि याप्रमाणे आध्यात्मिक शक्तीद्वारे या कामरूपी अतृप्त शत्रूवर विजय प्राप्त केला पाहिजे. तात्पर्य: श्रीमद भगवद्गीतेचा हा 3रा अध्याय निश्चितपणे कृष्ण भावनेकडे निर्देश देताना सांगतो की मनुष्याने निर्विशेष शून्यवाद हेच अंतिम ध्येय न मानता भगवंताचा शाश्वत सेवकरूपी स्वतःचे स्वरूप जाणले पाहिजे. जीवनाच्या भौतिक अस्तित्वामध्ये मनुष्य निश्चितपणे काम प्रवृत्ती आणि भौतिक प्रकृतीच्या साधनांवर स्वामित्व गाजवण्याच्या इच्छेने प्रभावित होतो. सर्वांवर स्वामित्व गाजवण्याची आणि इंद्रिय तृप्ती करण्याची इच्छा म्हणजे बद्ध जीवांचा महान शत्रूच आहे. परंतु कृष्ण भावनेच्या बळावर मनुष्य भौतिक इंद्रिये, मन आणि बुद्धी नियंत्रित करू शकतो. आकस्मिकपणे मनुष्य आपल्या कर्तव्याचा आणि विहित कर्माचा त्याग करू शकणार नाही. परंतु भौतिक इंद्रिय आणि मन यापासून प्रभावित न होता स्वतःच्या विशुद्ध स्वरूपावर स्थिर झालेल्या बुद्धीद्वारे क्रमशः कृष्ण भावनेचा विकास करून मनुष्य दिव्य स्थितीमध्ये स्थिर होऊ शकतो. हेच या अध्यायाचे प्रमुख सार आहे. भौतिक जीवनाच्या अपरिपक्व अवस्थेत तार्किक ज्ञान आणि तथाकथित योग साधनांच्या सहाय्याने
इंद्रिय नियमन करण्याचे कृत्रिम प्रयत्न मनुष्याला कधीच आध्यात्मिक जीवन प्राप्तीकडे सहाय्यक ठरू शकत नाहीत. श्रेष्ठ बुद्धीद्वारे मनुष्याला कृष्ण भावनेमध्ये प्रशिक्षण मिळणे अत्यावश्यक आहे. या प्रकारे भगवद्गीतेच्या कर्मयोग या 3ऱ्या अध्यायावरील भक्तिवेदांत भाष्य संपन्न. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर अशा प्रकारे हा 3रा अध्याय इथे संपन्न होणार आहे आता. आणि हा शेवटचा श्लोक आपल्याला सांगतो आहे की ज्या कर्मयोगाविषयी आपण म्हटलंय, आणि म्हणूनच या कर्मयोगाच्या शेवटी भगवंत सांगता आहेत की ही कृष्ण भावना वृद्धिंगत करायचंय म्हणजे काय, तर ही मन, बुद्धी आणि इंद्रिय यांना कशा प्रकारे की कृष्ण भावनेच्या बळावरती मनुष्य भौतिक इंद्रिय, मन, बुद्धी हे नियंत्रित करू शकतो. आकस्मिकपणे मनुष्य या गोष्टी करू शकत नाही. आपल्या कर्तव्याचा आणि विहित कर्माचा त्याग करू शकत नाही. पण भौतिक इंद्रिय आणि मन यापासून प्रभावित न होता स्वतःच्या विशुद्ध स्वरूपावर स्थित झालेल्या बुद्धीद्वारे क्रमशः कृष्ण भावनेचा विकास करून मनुष्य दिव्य स्थितीमध्ये स्थिर होऊ शकतो. कसं आहे ना, बेबी स्टेप्सनी जाऊ शकतो. की कोणीही पटकन आपण म्हटलंय की इस्कॉन मध्ये आलंय आणि कृष्ण भावना दृढ झाली असं नसतं हो. कारण मनात असंख्य प्रश्न असतात, असंख्य शंका असतात. त्या सगळ्या शंकांची उत्तरं, आपल्याला प्रश्नांची उत्तरं हवीच असतात. पण कुठेतरी ती जी श्रद्धा मनामध्ये असली ना, तर आपण कुठेतरी पुढे जाऊ शकतो. आणि म्हणून त्याप्रमाणे आपण त्याला वळण देऊ शकतो. आपल्या इंद्रियांना, मनाला आणि बुद्धीला हे त्याप्रमाणे आपण कधी मोल्ड केलं जाऊ, जेव्हा आपण त्या आत्म्याला आध्यात्मिक स्तरावरती बघतोय. पहिली गोष्ट, आपण आत्मिक पातळीवर विचार करतो. मी शरीर नसून मी आत्मा आहे. या आत्म्याला आपल्याला कशा प्रकारे मोल्ड करायचंय, या आत्म्याला कशा प्रकारे अन्न, कुठलं अन्न द्यायचं आहे, तर त्या प्रकारे आध्यात्मिक अन्न द्यायचं आहे. आध्यात्मिक जी वाढ आहे ती आपोआपच कधी होणार आहे, जेव्हा त्या आत्म्याला अन्न दिल्यानंतर ती बुद्धी, ते मन आणि ती इंद्रिय आपोआपच त्याच वाटेवरती, त्याच मार्गावरती होणार आहे, मार्गस्थ होणार आहे. आणि म्हणूनच भौतिक इंद्रिय किंवा मन यापासून प्रभावित न होता स्वतःच्या विशुद्ध स्वरूपावर स्थित झालेल्या बुद्धीद्वारे क्रमशः कृष्ण भावनेचा विकास करून मनुष्य क्रमशः, स्टेप बाय स्टेप जायचे. कुठलंही आपल्याला एकदम, तुम्ही कुठली गोष्ट जादूची काडी फिरवली आणि त्या गोष्टी झाल्या असं नाही होऊ शकत. आणि म्हणून या अध्यायाचं प्रमुख सार आहे की कृष्ण भावनेचा विकास कर, की मनुष्याला, म्हणून जे 2ऱ्या अध्यायामध्ये भगवंतांनी सांगितलंय की तू शरीर नाही, आत्मा आहेस. हा आत्मा परमात्म्याचा अंश आहे. आणि म्हणूनच हा आत्मा या आत्मिक पातळीवर विचार करून त्या आत्म्याला आध्यात्मिक अन्न देऊन तुम्ही बुद्धी, मन आणि इंद्रिय या कनिष्ठ तत्वाला सुद्धा योग्य प्रकारे करू शकता आणि ती कृष्ण भावना वृद्धिंगत करू शकता. मग तथाकथित, आता त्यांनी सांगितलंय शेवटची जी लाईन आहे की तथाकथित आजकाल एक्सरसाइज करणं, योग करणं म्हणजे योगा करणं म्हणजे योग नाही. तुम्ही तुमच्या श्वासोच्छवासावर नियंत्रण मिळवताय किंवा तुम्ही अनेक क्रिया करता आहात, त्या सगळ्या गोष्टींनी तुम्ही शारीरिक पातळीवर कुठेतरी निश्चितच प्रगती करताय किंवा तुम्ही त्याप्रमाणे नियंत्रण करताय. निश्चितच त्याचा, जसं आपण म्हटलं की पुढे जाऊन आपण 6व्या अध्यायामध्ये अष्टांग योग जेव्हा बघू, तेव्हा यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, ध्यान, धारणा, समाधी या 8ही अंगांचा विचार करताना आपल्याला या गोष्टींचा उल्लेख निश्चित येईल. प्राणायाम, प्राणाचा आयाम, त्या प्राणाला कुठेतरी, त्या श्वासोच्छवासाला कुठेतरी आपण रिदमिक करतो आहोत, एका एका पर्टिक्युलर तालावरती करतो आहोत. त्याप्रमाणे आपण पुढे जाऊन या शारीरिक ज्या काही क्रिया आहेत त्याला सुद्धा करू शकतो, असं पुढे जाऊन दिले. पण याचं सगळ्याचं ध्येय काय आहे? ध्येय समाधी, भगवंतांशी जोडलं जातं. आणि म्हणूनच मनुष्याला भौतिक जीवनाच्या अपरिपक्व अवस्थेत तार्किक ज्ञान, मग कुठेतरी फिलॉसॉफिकल किंवा निर्विशेषवादी, की मग भगवंतांचं असा अवकार नाहीये, निराकारवादी लोक ते मानतच नाहीये, ते म्हणतात ही एक शक्ती आहे, तरीही ते कुठेतरी स्टेप बाय स्टेप ते निश्चितचपणे टप्प्याटप्प्याने या कृष्ण भावनेने निश्चितच येऊ शकते. आणि म्हणूनच तथाकथित योग साधनांच्या साह्याने इंद्रिय नियमन करण्याचे कृत्रिम प्रयत्न मनुष्याला कधीच आध्यात्मिक जीवन प्राप्तीमध्ये सहाय्य ठरू शकत नाही. श्रेष्ठ बुद्धीद्वारे मनुष्याला कृष्ण भावनेचे प्रशिक्षण मिळणे
अत्यावश्यक आहे. त्यासाठी भगवद्गीतेचं वाचन करून भगवद्गीतेचं ज्ञान घेऊन भागवताचं चैतन्य चरितामृत प्रभुपादांच्या सगळ्या आध्यात्मिक, कारण जेव्हा आपण या आत्म्याचा आध्यात्मिक ज्ञान जेव्हा वाढवू, या आत्म्याला जेव्हा आपण आध्यात्मिक मार्गावरती प्रगत करू, तेव्हा आपोआपच ती कृष्ण भावना वृद्धिंगत होणार आहे. आणि त्यासाठी दुसरं काही नाही, तर नामस्मरण आणि अभ्यास, आपल्या वेदांचा, आपल्या शास्त्राचा अभ्यास आणि याचं ज्ञान अशा प्रकारे, बिकॉज नॉलेज एनलाइटन्स यू, तुम्हाला ज्ञान हे बऱ्याच गोष्टींचं क्लॅरिटी देते आणि बऱ्याच गोष्टी तुमच्या मनातल्या खूप गोष्टी क्लिअर होतात आणि बऱ्याच गोष्टींच्या तुमच्या मनातल्या उलगडतात तुम्हाला ज्ञानाने अनेक गोष्टी. आणि म्हणून या ज्ञानाचं महत्व खूप आहे. आणि म्हणून या बुद्धीला, या श्रेष्ठ बुद्धीद्वारे, मग ही सत्सद विवेक बुद्धी आणि ही श्रेष्ठ बुद्धी, अशी ही आध्यात्मिक बुद्धी निश्चितच तुम्हाला कृष्ण भावनेमध्ये वृद्धिंगत करायला निश्चित मदत करेल. अशा प्रकारे ही कृष्ण भावना दृढ करण्याचा हा उत्तम मार्ग आहे. हरे कृष्ण. इथे आपला 3रा अध्याय संपन्न होत आहे, समाप्त होत आहे. तर आपण इथे थांबूया. आज कुणाला काही प्रश्न विचारायचे असतील तर विचारू शकता. मी शेअरिंग थांबवते आणि रेकॉर्डिंग थांबवते. तुम्हाला प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही विचारू शकता.